मित्रांनो, आज आपण ITIच्या इलेक्ट्रिशियन ट्रेड बद्दलची माहिती घेणार आहोत. म्हणजेच ITIचा इलेक्ट्रिशियन ट्रेड जर तुम्ही केला तर तुम्हाला कुठे नोकरी मिळू शकते, प्रायव्हेट नोकरी, सरकारी नोकरी, त्यानंतर त्याच्यात पगार किती असतो, तुम्ही व्यवसाय टाकू शकता का आणि तुमचं फ्युचर आहे का इलेक्ट्रिशियन ट्रेड मध्ये, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मध्ये स्किप करू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या, मला इंस्टाग्रामला फॉलो करून घ्या, आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. वेळोवेळी तुम्हाला असेच व्हिडिओ सर्वात आधी पाहायला मिळतील. आपण काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ITIचा जो इलेक्ट्रिशियन ट्रेड आहे तर तो इलेक्ट्रिशियन ट्रेड 2 वर्षाचा असतो. सर्वात आधी आपण पाहून घेऊया इलेक्ट्रिशियन म्हणजे काय. इलेक्ट्रिशियन म्हणजे इलेक्ट्रिकल वर्क करणारा किंवा रिपेअरिंग वगैरे करणारा किंवा इलेक्ट्रिकल कामं करणारा, लाईनची कामं करणारा. तर मित्रांनो, हा ट्रेड 2 वर्षाचा असतो. हा 2 वर्षाचा ट्रेड केल्यानंतर तुम्हाला ITIचा सर्टिफिकेट हे मिळत असतो. त्यानंतर याच्यात सरकारी नोकरी आणि प्रायव्हेट नोकरी दोघी ठिकाणी नोकऱ्या आहेत. मित्रांनो, सरकारी नोकरीचे तर खूप चान्सेस याच्यात असतात. मी पाहत असतो महिन्याला 15 ते 20 भरत्या निघत असतात ITIच्या, आणि त्याच्यातून प्रत्येक भरतीमध्ये इलेक्ट्रिशियन हा ट्रेड असतो म्हणजे असतो. इलेक्ट्रिशियन अशी कोणतीच कंपनी नाही की ज्याच्यात आपण लाईटचा वापर करत नाही, विजेचा वापर करत नाही, आणि त्याच्या रिपेअरिंग कामासाठी इलेक्ट्रिशियन लागतच असतो. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी इलेक्ट्रिशियनची गरज आहे. त्यामुळे सरकारी नोकऱ्या खूप आहेत इलेक्ट्रिशियनसाठी, खूप भरत्या निघत असतात, आणि त्याबद्दल ITIच्या बद्दल मी सुद्धा तुम्हाला अपडेट ह्या देत असतो. तर सरकारी नोकरीसाठी तुम्हाला थोडा अभ्यास करावा लागेल, कारण तिथे एक्झाम द्यावी लागते, त्यानंतरच तुमचं हे सिलेक्शन होत असतं. परंतु तुम्ही जो ITI इलेक्ट्रिशियनचा तो केल्यानंतर इंटर्नशिप किंवा अप्रेंटिसशिप, आपण ज्याला म्हणतो अप्रेंटिसशिप, तर ती तुम्ही एखादा सरकारी, म्हणजेच आता बघा रेल्वेच्या भरत्या निघता अप्रेंटिसशिपच्या, तर तिथे सुद्धा इलेक्ट्रिशियन हा जाऊ शकतो. जर तुम्ही तिथे अप्रेंटिसशिप केली तर तुम्हाला तिथेच लावून घेण्याचे चान्सेस सुद्धा असतात, तिथे जर जागा खाली असेल तर. त्यामुळे ITI केल्यानंतर इलेक्ट्रिशियन मध्ये तुम्ही अप्रेंटिसशिप अशाच ठिकाणी करायची. गव्हर्नमेंटची एखादी कंपनी असेल किंवा गव्हर्नमेंटचे एखादं स्थळ असेल तिथे तुम्ही ITI करण्याचा प्रयत्न करायचा, किंवा आपण म्हणतो MSCBचं ऑफिस असतो किंवा सब स्टेशन म्हणतो आपण त्याला, तिथे तुम्ही ITI करण्याचा किंवा अप्रेंटिसशिप करण्याचा प्रयत्न करायचा, ITI आणि अप्रेंटिसशिप करण्याचा, जेणेकरून तुम्हाला सरकारी नोकरीचे जास्तीत जास्त चान्सेस असतात. प्रायव्हेट नोकरी जर आपण पाहायला गेलो तर MSCB हे पण निम प्रायव्हेट आहे, म्हणजे निम गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये येतं, आणि याला जो पगार असतो मित्रांनो, इलेक्ट्रिशियनला जवळजवळ 30,000च्या पुढेच पगार असतो. सुरुवातीला तुम्हाला 10,000 पासून स्टार्टिंग होऊ शकते, परंतु जर का वाढते पगार तर आता माझ्या अनुभवानुसार सबस्टेशनचे जे जुने वर्कर आहेत इलेक्ट्रिशियनचे, तर त्यांना मित्रांनो 1 ते 1.5 लाखापर्यंत पगार आहे इलेक्ट्रिशियन केलंय त्यांनी. तर याच्यात पगार सुद्धा खूप चांगला मिळतो तुम्हाला. इलेक्ट्रिशियन हा खूप चांगला कोर्स आहे, आणि त्याचसोबतच जो वायरमन कोर्स आहे याच्यात काही एवढा डिफरन्स नाहीये, सेम आहे मित्रांनो. आणि तुम्हाला इलेक्ट्रिशियन बद्दल, ट्रेड बद्दलची सर्व माहिती मिळालीच असेल. आणि मित्रांनो, तुम्ही व्यवसाय सुद्धा करू शकता. लाईन फिटिंग, घराची जी फिटिंग असते आपली विजेची, तर ती फिटिंग सुद्धा तुम्ही या ट्रेड थ्रू करू शकता. तुमचा प्रायव्हेट व्यवसाय, तुम्ही एखादा इलेक्ट्रिक शॉप टाकू शकता, म्हणजे व्यवसायात सुद्धा या ट्रेडमुळे चान्सेस आहेत मित्रांनो. तर तुम्हाला सर्व माहिती मिळालीच असेल. काही अजून शंका असतील तर कमेंट करा. या ट्रेडमध्ये खूप स्कोप आहे मित्रांनो, तुमचं भविष्य बनू शकतं. तुमच्या अजून काही शंका असतील कमेंट करा. व्हिडिओ नक्की आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत